भंडारा जिल्ह्यातील मोहाडीचे तहसीलदार धनंजय देशमुख आणि नायब तहसीलदार नवनाथ कातखेडे यांच्या मनमानी कारभारामुळे जनता मेटाकुटी झाली आहे. याचा निषेध करण्यासाठी सोमवारला दुपारी तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. किसान काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. राजू कारेमोरे, पंकज कारेमोरे, विजय शहरे, माजी खासदार मधुकर कुकडे, माजी राज्यमंत्री नाना पंचबुद्धे, नरेश डहारे, रमेश पारधी, किरण अतकरी, गजानन झंझाड, धनराज साठवणे, कमलाकर निखाडे, हिरालाल नागपुरे, नरेश ईश्वरकर, माधवराव बांते, प्रभू मोहतुरे, वासुदेव बांते, देवचंद ठाकरे, योगेश सिंगनजुडे, सीमा भुरे, धनंजय दलाल आदींनी या मोर्चाचे नेतृत्व केले. या मोर्चात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. सुमारे 6 तासानंतर प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्यानंतर मोर्चेकरी परतले. दरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. सिरसोली येथील लिल्हारे यांचे राहते घर तहसीलदार धनंजय देशमुख यांच्या आदेशावरून नायब तहसीलदार नवनाथ कातखेडे यांनी जेसीबीने पाडले. घर पाडल्याच्या विरोधात तसेच अरोहा येथील रेती घाटावर नवनीत सिंदपुरे यांच्या हत्येला अपघाताचे स्वरूप देऊन प्रकरण दडपण्याच्या विरोधात तसेच इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. किसान काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, वंचित बहुजन आघाडी, समविचारी पक्ष व सामाजिक संघटनांच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चाची सुरुवात मोहाडी येथील चौंडेश्वरी माता मंदिरापासून करण्यात आली. सिरसोली येथील शिवलाल लिल्हारे यांचे घर गैरकायदेशीररित्या पाडून बेघर केलेल्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी व रोहा रेती घाटावर नवनीत सिंदपुरे याची हत्या करून जेसीबीने अपघात घडल्याचा बनाव करून मोकाट असलेल्या आरोपींची सीआयडी चौकशी करून आरोपीला अटक करण्यात यावी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, शेतमालाला उत्पादन खर्चाच्या 1.5 पट हमी भाव द्यावा, सूर नदीवर बंधारे बांधून उपसा सिंचन प्रकल्प तयार करावे, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी, बेरोजगारांना बेकारी भत्ता द्यावा, नोकर भरती सुरू करावी, शेतकरी, शेतमजूर, अपंग, विधवा, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, वृद्धापकाळ, संघटित व असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांना 60 वर्षांनंतर 5,000 रुपये पेन्शन देण्याचा कायदा करावा, बेरोजगारांचे प्रधानमंत्री कर्ज योजनेचे थकित कर्ज माफ करावे आदी मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रशांत देसाई, महावॉइस, भंडारा. पैशासाठी तरी जनता दरबार घेतला होता. ज्यावेळेस त्याला म्हटलं तू मराठीत बोलला लोकांबरोबर, तो इंग्रजीतच बोलायचा. आपण जनता दरबार घेतला होता ना इथं मोहाडी, तो सांगायचं तात्पर्य विद्वान आमदारांनी विद्वान तहसीलदाराला आणून ज्या लोकांत ज्या गरीबाचं शिवनाथ लिलाऱ्याचं घर कलेक्टर पासून सगळे सांगतात की चुकीची कारवाई झाली. मग चुकीची कारवाई झाली तर तहसीलदाराला सस्पेंड का नाही केलं? नाही, त्याला कशा सुट्टीवर पाठवलं? एखादा तहसीलदार एखाद्या गरीब माणसाचं घर पाडतंय. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, आमदार आणि अधिकारी हे जनतेचे नोकर असतात. तालुक्यात तुमसर तालुक्यामध्ये प्रशासन, आमदार आणि प्रशासनाचे लोक सगळे मालक बनून फिरतात, मालकच बनून राहिले. सिरसोली प्रकरणात शिवलाल लिल्हारे यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्याया विरोधात आम्ही आतापर्यंत जो लढा दिला त्यात नायब तहसीलदार कातखेडे, तहसीलदार देशमुख यांच्यावर त्वरित कारवाई होईल, निलंबनाची कारवाई व्हावी व शिवलाल लिल्हारे यांना पट्टा देऊन त्याचं घर घरकुल मंजूर करावे व त्यांना न्याय देण्यात यावा. अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे पूर्ण तालुक्यात अन्यथा वर जिल्ह्यामध्ये आपण आंदोलन करण्याचा पूर्ण मानस राहील आणि समोर काही घडले त्यात प्रशासन आणि शासन हे जबाबदार राहतील